जे आपण जर्सी परिधान केलाय त्या सर्वांना विनंती असेल आपण क्रीडांगणाच्या दिशेने या. निखिल प्रॉपिंग की सुरू खेळण्यासाठी सज्ज असेल. प्रथम शॉर्टर स्पोर्ट संघाचा निखिल पंचांचा सिग्नल दिला जातोय. सामन्याला आरंभ आहे आणि पहिला चेंडू पंचांनी नो बॉलचा इशारा दिला जातोय. नो प्लस 4 टोटली 5 धावा या चेंडूवर मिळत आहेत. पाच धावा या चेंडूवरती मिळतील. एक क्षेत्ररक्षक थोडासा चुकीच्या ठिकाणी उभा राहिला, त्याचं प्रायश्चित्त इथे भोगावं लागलंय. या चेंडूवरती 5 धावा मिळत आहेत. नंतरचा चेंडू लो फुलटॉस होता. लॉक आपला क्षेत्ररक्षक होता शुभम, तो कोणत्या प्रकारची चूक करत नाहीये. येतो तिथे डॉट बॉल कानमंत्र दिला गेलाय. चर्चा आणि सरावत हे क्रिकेटवरती खूप महत्वाचं राहतं. आणि त्यात नंतरचा चेंडू थोडासा इलेक्ट्रिकच्या बाहेर होता. पंचांचा वाईट बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. अतिरिक्त धाब इथे मिळेल. नॉशा गेटवरती आपण पाहतोय कुर्ली गप्पाला विलंब करणारा राज तोडणकर आहे. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे केला जात होता. चांगला बॅकअप यावेळी आपण पाहतोय शुभमच्या मदतीतून तिथे केल्या जाते. कोणत्या प्रकारची धाब इथे येत नाहीये. निर्धाव चेंडू येतोय. हळूहळू प्रेक्षकांची गर्दी या क्रीडांगणाच्या दिशेने व्हायला लागली आहे. नंतरचा चेंडू मोठा फटका फसतोय. चर्चा करावी लागणार आहे. आयुष्यात 2 मिनिटं थांबा, आयुष्य बदलणार नाहीये. सामन्याचा रिझल्ट नक्की बदलू शकतो. तोच रिझल्ट बदलण्यासाठी टीम मीटिंग चर्चा सलामत केली जाते. कारण कसं म्हटलं जातं ना की स्वतःचं कौतुक कधीच गावाला सांगत बसायचं नाहीये. आपण काय आहोत, काय करू शकतो हे वेळ आलं दाखवून द्यायचं आहे. आणि आता क्रीडांगणात वेळ आली आहे निखिलची. नंतरचा चेंडू यावेळी टाकलाय. पंचांचा स्वेअर डिलिव्हरी वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त धाब इथे मिळत आहेत. अतिरिक्त धाबा गिव्ह अवे. ज्यांनी आतापर्यंत युट्यूब वरती कमेंट केल्या नसतील त्यांनी करून घ्या. गिव्ह अवेचा मानकरी तुम्ही ठरू शकता. प्रेक्षक वर्गासाठी लाभलेली ही फरवडी आपण पाहतोय. आणि त्यानंतरचा चेंडू मैदानाच्या दिशेने डॉट बॉल येतोय. डॉट बॉल म्हणजेच काय धाबा रोखल्या गेल्यात आतापर्यंत 7 या धावसंख्येवरून. नंतर त्या चेंडूवरती चेंडूला इथे पाठवून दिला जात आहे. स्कोर लेग 85 दिशेने 2 धावांसाठी घोषित क्षेत्रामध्ये जाणारा चेंडू होता. 2 धावा इथे मिळत आहेत. प्रत्येकी 2-2 धावा जरी वसूल केल्या तरी एक डिपेंडेंट टोटल पर्यंत वाटचाल नक्कीच करू शकतो. कारण दुसरं षटक एक महत्वाचं असं सर्वांना ठरलेली डोकेदुखी म्हणजेच काय गोल्डन शतक. नऊ धावा आतापर्यंत स्कोर कार्डवरती लागल्यात. नऊ धावा टीमची टोटल स्कोर कार्डवरती धावसंख्या न्यू. नंतरचा चेंडू नो बॉलचा इशारा केला जातोय. चर्चा केली जाते, सलामत केली जाते. उद्यान कोणाच्या नावाचं येणार तोच जल्लोष तोच उत्साह हे जीपीएल पर्वामध्ये आपण 6वं पाहतोय. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका नाही मिळत आहे. धावा इथे मिळत नाहीयेत. फॉर्टमध्ये क्षेत्ररक्षण केलं गेलं. षटक 1चा खेळ समाप्त. टीमची टोटल धावसंख्या 10 या धावसंख्येवरती दुहेरी अंकांमध्ये प्रवेश केलाय. डीजे राज चोडणकर प्रॉपिंग केस वरती आपण खेळणारा फलंदाज पाहतोय. निश्चितपणे सोमेश्वर प्रीमियर लीग अक्षरशः हारवून सोडली होती. 1 चेंडूवरती 6 धाबा असतील, 2 चेंडूवरती 8 धाबा असतील. त्या या खेळाडूने बनवल्या होत्या. ताकद आहे, नजाकत आहे, बुद्धीचा वापर करून खेळणारा गोलंदाज आपण पाहतोय. कोण असणार आहे गोलंदाजीवरती त्याला रोखण्यासाठी गोल्डन शतक घेऊन दाखल केला जातोय. यश. नंतरचा चेंडू यावेळी काय घडलंय नक्कीच चांगल्या लेंथ वरती इथे गोलंदाजी केली जाते. गोल्डन शतक आहेत. जितक्या धाबा बनवणार तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत. दोन्ही संघ आपला अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉम्बॉक्स मध्ये येऊ द्या विनंती असेल. दोन्ही संघ आपला अतिरिक्त खेळाडू कॉम्बॉक्स मध्ये येऊ द्या. वारंवार सूचना सांगायला गरज भासली नाही पाहिजे मित्रांनो, याची आपण नोंद घ्या. नंतरचा चेंडू थोडासा यावेळी पाहायचा असेल. पंचांचा सिग्नल दिशाहीन +1 टोटली गोल्डन मधली 1 धाव म्हणजेच काय इथे मिळतील टोटल
2 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. पुढे यार मीडियम पेसर बॅकअप हँड उलट्या सुलट्या आताची गोलंदाजी इथे ठरली आहे घातक. चेंडू मोजला जातोय व्हाईट +1 टोटली 2 धाब्यांसाठी +2 म्हणजेच काय मिळतात या चेंडूवरती 4 धावा मिळतील. या 4च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रिझन वरती जाऊन पोहोचली असेल तब्बल आतापर्यंत 16 या धावसंख्येवरती 16 धावा आतापर्यंत स्कोर वरती लागली आहेत. पुढे यार उर्ध विकेटने केलेला चेंडू या दांडी गोल या डेंजर बॉलरने बुद्धी लावली आणि या फेमस बॅट्समनची दांडी उडवली आहे. राज चोडकर खेळागडाच्या बाहेर. धन्यवाद डीजे. पंच 1 मिनिट. दिशेने पाहतोय श्रेयस वरती इथे विश्वास दाखवला जातोय. श्रेयस नवीन बॅटर खेळण्याकडच्या दिशेने आलाय. मूर्ती लहान पण कीर्ती महान. छोटा पॅकेट बडा धमाका. नंतरचा चेंडू पंचांनी नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. श्रेयस मांजरेकर आपण पाहतोय एक आयकॉन खेळू म्हणून ज्याला एक खेळण्याची संधी मिळाली आहे. आयकॉन आहे आणि आयकॉन मध्ये कशा प्रकारे कामगिरी करेल. आयकॉन म्हटलं की थोडासा दबाव असतो आणि तो दबावावरती प्रेशर रिलीज करणारा फटका त्याने खेळला होता पहिल्या चेंडूवरती. श्रेयस मांजरेकर नंतरचा फटका हेलिकॉप्टर होतं अगदी सरळ लँड केलंय 4 धावांसाठी. हे 4 धावा इथे मिळत आहेत. श्रेयस मांजरेकर निश्चित चांगल्या फॉर्म मध्ये आहे. बस फलंदाज म्हणून ज्याच्याकडे पाहायला जातो तो श्रेयस यावेळी पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज असेल. नंतर त्या चेंडूवरती अपील आहे. अपील पंच डिसिजन पेंडिंग येणार आहे. कहाणीमध्ये ट्विस्ट काय होणार. हायकोर्ट खेळू आहे. हायकोर्ट खेळावरती सलामत केली जाते. चर्चा आहे. चर्चेला उदय कोणाचे नाव येणार. डिसिजन पेंडिंग. टीमची टोटल धावसंख्या 25. डिसिजन पेंडिंग आहे. काय घडणार काय बिघडणार. पंच जागेवर जातील आणि त्यानंतर बाद बॉक्स आउटचा शिकारी ते म्हणतोय. श्रेयस मांजरेकर क्रीडांगणाच्या बाहेर यावी जातोय. नवीन बॅटर कोण क्रीडांगणाच्या आत येणार. कोण दाखवणार जल्लोष आणि 5 धावा मायनस केल्या जाणार आहेत. कहाणीमध्ये ट्विस्ट येते आहे. जितक्या धावा गोल्डन मध्ये बनवणार ना तितक्या -1 केल्या जाणार आहेत. 5 धावा यावी मायनस केल्या जातात. धावसंख्या 20 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. धावसंख्या टीमची टोटल 20. निरंजन भोसले नवीन बॅटर खेळण्याच्या दिशेने येतोय. नवीन बॅटर आणि गोलंदाज काय गोलंदाजी करतोय. यश मिळालंय आपल्या गोलंदाजीवरती. नंतरच्या चेंडूवरती चेंडूला पाठवून दिलं जात आहे. 1+1 2 धावा. जिथे 1 जात होती तिथे दुसरी 2 बसलाय. 2 नाही तर 2चे 4 केले जाणार आहेत. 4 धावा इथे मिळत आहेत. नशिबाची 7 होती नाही तर 4चे 8 केले गेले असते. 8 वरती मांडला गेला असता मोठा ठाट पण नाही. मी 3 धावा तिथे 2च आणि 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रिझर्व वरती चालली असेल तब्बल 24 या धावसंख्येवरती. 24 धावा
क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहतोय. राज चोडणकर थोडासा लवकर क्रीडांगणाच्या बाहेर गेला. त्यानंतर चर्चा करण्यासाठी क्रीडांगणाच्या आत येतोय. कॅन मंत्र सलामत चर्चा केली जाते आणि चर्चेला उदाड येणार का? राज चोडणकर आपण पाहतोय क्रीडांगणाच्या आत. कॅन मंत्र श्रेयश दुसरं यश मिळवण्यासाठी श्रेयस वरती इथे विश्वास दाखवलाय. एका यशने यश मिळवलंय. आता दुसरा यश पण पाहायचंय. लॉंगॉनला विचार करायला गेला तर दोन्ही क्षेत्ररक्षक खंबे आहेत. लॉंगॉन असेल आणि लॉंग ऑफ असेल हे दोन्ही क्षेत्ररक्षक चांगले खंबे इथे उभे केलेत. कुंदन रोहिलकर आणि शुभम लोखंडे. आणि त्यानंतरचा चेंडू टाकलेला होता. पंचांचा वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. +1 टोटल मिळतील या चेंडूवरती. 2 धाबा या दोनच्या मध्ये धावसंख्या 26 26 या धावफलकावरती जाऊन पोहोचली असेल. निकू थोडासा शांत राहिलाय पण निकूला एक आग उगणारी फलंदाजी प्रेक्षकांची मन जिंकणारी फलंदाजी करणं गरजेचं आहे. या चेंडूवरती जिंकले प्रेक्षकांचं मन. प्रेक्षकांना जाग करणारा चेंडू होता. 4 धावा मिळतात. या 4च्या मध्ये धावसंख्या 30 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. टप्प्याचा चेंडू होता. अगदी पाहिलं ओळखलं जाणलं आणि त्यानंतर मोठा प्रहार इथे केला गेला. 4 धावा इथे घेतल्या गेल्या आहेत. नंतरच्या चेंडूवरती ऑलराउंड कार्पेटने खेळायचा होता फटका. एसच्या कव्हर मध्ये गिरीश कोलिकाच्या मध्ये प्रथम क्षेत्ररक्षण इथे आपल्या संघासाठी धाबा रोखायच्या आहेत. ते भल्या कसे होईना पण चेंडू क्रीडांगणामध्ये आणला पाहिजे होता. नंतरचा चेंडू ऑलराउंड कार्पेट. शक्य नाही होत आहे. शक्य नाही होत आहे. अशक्य करण्याच्या गोष्टी क्रीडांगणामध्ये करतायत. शक्य करावं लागणार आहे. अशक्य गोष्टी आता शक्य क्रीडांगणामध्ये करावं लागणार आहेत. जोपर्यंत तुम्ही स्वतःला सिद्ध करत नाहीयेत तिथपर्यंत संशयाने बघणारा नजरा तुमच्यासाठी आदराने झुकत नाहीये. या चेंडूवरती झुकवून दिलंय बॉलरला. चेंडू गेलाय 4 धावांसाठी. या 4 धावा मिळत आहेत. 4च्या मध्ये धावसंख्या 34 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरच्या चेंडूवरती एक डबल बॅटेड फटका इथे आहे आणि डबल बॅटेड फटका इथे गेलाय. चेंडू चालला असेल 4 धावांसाठी. या 4 धावा मिळत आहेत. एकदा नाही तर दोनदा शक्य करून दाखवला आणि डबल बॅटेड येतो इथे चौकार. डबल धमाका इथे निखिल सुवेच्या बॅट मधून पाहतोय आणि डबल धमाका इथे करणं आता गरजेचं असेल. निकू नंतरच्या चेंडूवरती पुन्हा एकदा ऑलराउंड कार्पेटने खेळला फटका. अप्रतिम क्षेत्ररक्षण तिथे घडतंय. आपल्या संघासाठी धावा रोखल्या जात आहेत. षटक संपण्याचा इशारा इथे केला जातोय. निर्णायक षटक संपले तिथे 3 धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती तब्बल पोहोचली आहे 39. धावसंख्या 39. एक गडी बाद गोलंदाजी बार करून पुन्हा एकदा यश ज्यांना गोल्डन शतक हाताळलं होतं आणि गोल्डन शतकामध्ये चांगली कामगिरी चमक उमक धमक करणारा यश. यावेळी निखिल साठी टाकलेला चेंडू निखिलने पाहिलं होतं. बॅकफुटला गेला. इरादा होता पक्का. दिला तर तो 4 धावांचा बलाबोठा जीपीएलचा धक्का. मिथून तिथे 4 धावा जीपीएलचा धक्का आपण पाहिलंय. निको आता ऑन फायर होत चाललाय. हळूहळू बॅटची एक आग उगणारी फलंदाजी प्रेक्षकांची मन जिंकणारी फलंदाजी केली जाते. नंतरचा चेंडू वाईट +1 बाय 1 गेट 1 ऑन फायर फ्री. येस बाय 1 गेट 1 इथे फ्री दिला गेले म्हणजेच का एका धावेवरती एक धाव अजून एक मोफत दिली जाते. धावसंख्या 2 ने इथे बदलत चालली असेल. 45 धावा आतापर्यंत स्कोर कार्डवरती लागलेत. ओढ विकेटने नेक्स्ट बॉल यावे आपण पाहायचंय कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल. पंचांच्या डाव्या हाताकडून अर्थातच काय ओढ विकेटने खेळला चेंडू या वेळेसच्या कव्हर बॉलच्या बाहेर. क्षेत्ररक्षक बनला ही ते दर्शक आणि दहशत दाखवली जाते क्रीडांगणाच्या आतमध्ये. निखिलच्या हातातून पहिला शांत राहिलाय आणि त्यानंतर एक आक्रमक फलंदाजी आहे. नंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा अतिशय सुंदर फलंदाजी केली जाते. एकापेक्षा एक हटके फटके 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 पडत चाललेत. सलग त्या 3 चेंडूवरती 3 चौकार. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न तिथे नाराज असेल. येतोय डॉट बॉल. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 53 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. 53 धावा आतापर्यंत बनवल्या गेल्या आहेत. ऑफसाईडच्या लेग साईड 3 क्षेत्ररक्षण चढलंय. त्यांना तारून जाणारा चेंडू होता. हवाई सुंदरीकडे चेंडू चाललाय. हवाई यात्रा हवाई हल्ला हवाई फायर इथे 4 धावांचा इथे असेल इरादा फटका.
4 धाबा इथे वसूल केल्या जात आहे. 4 धाबांची रणनीती आहे. नंतरचा चेंडू लेग स्टिकच्या बाहेर होता. धोकाची घटना आहे. हा वाजवली गेली असती पण नक्कीच सुरक्षित अंतरावरून तो पुन्हा एकदा मागे परतला. पंचाचा सिग्नल आमच्यापर्यंत पोहोचला जातोय. बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. नॉटिंगचा फलंदाज कुठेतरी रन घेण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. नंतर त्या चेंडूवरती एक धाव घेण्याचा प्रयत्न आणि तिथे धावचित होईल. स्वतःची विकेट आपल्या संघासाठी इथे बाल केली जाते. म्हणजेच काय माहिती आहे खरं निखिल सुवरे हा कुठेतरी फलंदाज चांगला आहे. त्याला स्ट्रायकिंग एंडला आणण्याची गरज होती. 4 षटकांचा खेळ समाप्त. टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रिझर्व वरती तब्बल पोहोचली आहे 58 या धावसंख्येवरती. 2 गडी बाद 3 गडी बाद 58. बॅटिंग पॉवर प्ले ऑन. बॅटिंग पॉवर प्ले असेल आणि गोलंदाजी मार करून मुंबईला बिलॉंग करणारा गोलंदाज इथे दाखल केला जातोय. नवीन फलंदाज राज किड्याकडच्या दिशेने येतोय. राज करेल का राज? एक राज तर थोडासा कामयाब नव्हता ठरला पण दुसरा राज सध्या 9च्या गेंडवरती पाहतोय. गोलंदाजी मार करून शुभम लोखंडे मुंबईला बिलॉंग करणारा आहे. शुभम खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. मॅजिक डिलिव्हरीसाठी ओळखला जातो. फिरकीचा जादूगार शुभम. आणि शुभमचा पहिलाच बॉल निखिल साठी होता. निखिलने पाहिलं, चाललं, ओळखलं, पारलं, चेंडूला तारलं. 4 धावांसाठी या 4 धावा त्या मिळत चालल्या असतील आणि शुभमचं स्वागत केलं जाते गोलंदाजीवरती. शुभमला म्हटलं जाते निखिल कडून की वेलकम बॅक. येस सर स्वागत आहे या बॅटिंग पॉवरच्या षटका मागे तुझं. 4 धावा सलगच्या 2 चेंडूवरती 2 चौकार एकापेक्षा एक. प्रथमेश वॉटर व सुंग गुण देत आहेत. एक तडपणारी बॅटिंग घमासन युद्ध इथे करतोय. नंतरच्या चेंडूवरती पुन्हा एकदा वाकडे तिकडे पाळीचा हिरवा पाला दूर दूर मारेगा भाई झुकेगा रे साला. येस इथे मारला जातोय. प्रत्येक चेंडूवरती तडतड उत्तर इथे दिलं जात आहे. सिलेक्टच्या 3 चेंडूवरती 3 मोठे प्रहार इथे केले जाते. हल्ला नाही ते इथे डल्ला मारला जातोय. धावसंख्या झटपट बदलत गेली आहे. तब्बल पोहोचली आहे 77 या धावसंख्येवरती. 70 या धावसंख्येवरती 70 धावा आतापर्यंत स्कोर कार्डवरती लागल्या असतील. टीमची टोटल धावसंख्या 70 असेल याची नोंद घ्या. नंतर त्या चेंडूवरती यावेळी पुन्हा एकदा यावी पाहतोय. जिंग जिंग निघाट चौकार आलाय. बुंगाट हा बुंगाट चौकार इथे येतोय आणि टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड रिझन वरती आपण पाहतोय. आणि निखिलचे वैयक्तिक 50 धावा या आजच्या रजनीमध्ये दुसरा फलंदाज आपण पाहतोय. निखिल शिवाळच्या बॅट मधून 50 धावा अर्धशतकीय बारी केली गेली आणि त्याच्यामध्ये अजून 4 धावा ऍड केल्या जाणार आहेत. अप्रतिम फलंदाजी अक्षय प्रेक्षकांची मन जिंकणारी फलंदाजी इथे केली जाते आहे. धावसंख्या टीमची टोटल थँक्यू डीजे 78 धावा बनवल्या गेल्या आहेत. 78 धावा आतापर्यंत स्कोर बनवल्या गेल्या आहेत. 79 धावांचं भलं मोठं टार्गेट यावेळी ठेवलं गेलंय. 79 धावा विजयासाठी बनवायचे असतील